कोकणाच्या कुशीत हिरव्यागार शालीत एक कौलारू घर माझंही आहे. माडांच्या घोळक्यात शेतांच्या बांधात एक छोटंसं घर माझंही आहे. सारवलेलं अंगण, अंगणाला कुंपण आणि कुंपणाला लगडलेली जाई जुईची वेल. सारवलेलं अंगण, अंगणाला कुंपण आणि कुंपणाला लगडलेली जाई जुईची वेल. अंगणातला वृंदावन, वृंदावनातला शाळीग्राम आणि वृंदावनाला छाया देत उभा असणारा बेल. अबोलीच्या फुलात हसणाऱ्या घरात अबोल अशा प्रीतीचा वासही आहे. कोकणाच्या कुशीत हिरव्यागार शालीत एक कौलारू घर माझंही आहे. घरामागे वाडी, आजूबाजूला शेतं अन निसर्गाने चढवलेला हिरवळीचा साज. घरामागे वाडी, आजूबाजूला शेतं अन निसर्गाने चढवलेला हिरवळीचा साज. शेताभोवती बांध, बांधावर गवत अन गवतात लपलेल्या रानफुलांचा बाज. किर्र अशा रातकिड्यात, कोकिळेच्या गळ्यात कोकणी पारदर्शी आवाजही आहे. कोकणाच्या कुशीत हिरव्यागार शालीत एक कौलारू घर माझंही आहे. लिंपलेली भिंत, शिंपलेलं पाणी अन खुंटीवर टांगलेल्या सुपारीच्या माळा. लिंपलेली भिंत, शिंपलेलं पाणी अन खुंटीवर टांगलेल्या सुपारीच्या माळा. तांदळाचे दाणे, भरलेली कणगी आणि बाजूला डोलणारा पडवीतला झोपाळा. भरलेल्या ओटीवर, अंथरलेल्या गोधडीत गोतावळा जपण्याची आसही आहे. कोकणाच्या कुशीत हिरव्यागार शालीत एक कौलारू घर माझंही आहे. लाकडाची दारे, लाकडाच्याच खिडक्या अन प्रेमळ सोज्वळ घराचे वासे. लाकडाची दारे, लाकडाच्याच खिडक्या अन प्रेमळ सोज्वळ घराचे वासे. खिडक्यांचे गज, गजाबाहेरचं जग खिडकीतून बघताना जरा सुंदरच भासे. असं माझं घर, असा माझा कोकण, कोकणी असल्याचा मला नाजही आहे. कोकणाच्या कुशीत हिरव्यागार शालीत एक कौलारू घर माझंही आहे. माडांच्या घोळक्यात, शेतांच्या बांधात एक छोटंसं घर माझंही आहे. आजकाल गावांचं बऱ्याच प्रमाणात शहरीकरण झालं असलं तरी अजूनही एखाद्या वळणावर कोकणात असंच एखादं जुन्या थाटणीचं घर दिसतं. आपण पुढे चालता चालता ते वळण मागे जातं, पण ते घर ना डोळ्यासमोरून जातं ना मनातून. त्या घराला शब्दात उतरवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमचा अभिप्राय मला कमेंट्समधून ऐकायला खूप आवडेल. आणि अशाच नवनवीन कविता आणि लेख ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बी हॅपी अँड कीप वॉचिंग एको मनाचा. बाय.